हाय फ्रेंड्स, आज माझी आई तुम्हाला दाखवणार आहे फ्लॉवरच्या पानांची भाजी। ही फ्लॉवरची पाने खूप आरोग्यदायी अशी आहेत, ज्यामध्ये व्हिटॅमिन ए, फायबर आणि व्हिटॅमिन सी असते। तसेच यामध्ये फोलेट, सेलेनियम आणि पोटॅशियम ही खूप चांगल्या प्रमाणात असते, जे आपली इम्युनिटी म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती बूस्ट करायला मदत करते। तर त्यासाठी इथे ही फ्लॉवरची पाने घेतलेली आहेत। आपण ही मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून चिरून घेऊ। तर इथे ही फ्लॉवरची पाने स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहेत आणि या ठिकाणी इथे पाव कप हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे। तर आता ही हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून आपण ह्या चिरलेल्या भाजीमध्ये घालू। यामध्ये 2 कप पाणी घालू। आता कुकरच्या 3 शिट्ट्या करून भाजी शिजवून घेऊ। आता इथे कुकर थंड झालेला आहे, आपण भाजी चेक करून बघू। भाजी छान शिजलेली आहे। आता आपण पुढच्या कृतीकडे वळू। तर इथे फोडणीसाठी लागणारे साहित्य बघू। 1 टेबलस्पून लसूण, 2 चिरलेले कांदे, कोथिंबीर, 1 टीस्पून जिरे मोहरी, पाव टीस्पून हिंग, पाव टीस्पून हळद, 2 टेबलस्पून कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ। कांदा लसूण मसाला उपलब्ध नसेल तर तुम्ही लाल तिखटही घेऊ शकता। तर इथे पॅन मध्ये 2 टेबलस्पून तेल तापवायला ठेवले आहे। तेल तापल्यावर यामध्ये प्रथम जिरे मोहरी, कांदा, आता यामध्ये लसूण, हिंग, हळद घालू। कांदा लसूण मसाला किंवा लाल तिखट घालू। आता हे सर्व छान मिक्स करून घेऊ। 1 मिनिट परतून घेऊ। आता कांदा छान भाजलेला आहे, यामध्ये आपण शिजवलेली भाजी घालून घेऊ। मीठही घालू, कोथिंबीर घालू। आता हे सर्व छान मिक्स करून घेऊ। आता यावर झाकण लावून घेऊ आणि 2 मिनिटे लो फ्लेमवर भाजी शिजवून घेऊ। 2 मिनिटे झालेली आहेत, आपण चेक करून बघू। भाजी छान शिजलेली आहे। आता आपण सर्व करून घेऊ। तर इथे रेडी आहे आरोग्यदायी फ्लॉवरच्या पानांची पौष्टिक भाजी। बनवायला खूप सोपी आणि टेस्टीही लागते। तर नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। थँक यू।